कोरोना विषाणू संसर्ग काळात विविध आजारांवर रुग्णांना रक्ताची आवश्यकता भासू शकते यासाठी रक्तदान करण्याचं आवाहन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्याकडून करण्यात आलं होतं. या पार्श्वभूमीवर तसंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त ठाण्याच्या कोपरी पूर्व परिसरात रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. आयोजक शिवसेना कार्यकर्ते आणि समाजसेवक सुनील सोनार यांच्या वतीनं कोपरीला साधूसवाणी नगर सिंधी शाळेत शेकडो रक्तदात्यांनी आपलं रक्तदान केलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कल्याण डोंबिवली शिवसेना प्रमुख गोपाळ दांडगे, माजी सभागृह नेते पांडुरंग पाटील, माजी सेना नगरसेवक गिरीश राजे, भाजपा नगरसेवक भरत चव्हाण, भाजपाचे गटनेते संजय वागुले, नगरसेवक रमाकांत पाटील आणि इतर मान्यवर आणि संघटनांनी रक्तदान शिबिराला भेट दिली. तसंच यावेळी रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, रक्तदान ही काळाची गरज असल्याचं आयोजक सुनील सोनार आणि माजी सेना नगरसेवक गिरीश राजे यांनी सांगितलं. यावेळी रक्तदानाच्या वेळेला वैद्यकीय क्षेत्रातील मंडळी देखील उत्तम सहकार्य केलं.